हिंद विश्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो। भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो। आजच्या या शासन आपल्या दारी कार्यक्रमामध्ये ज्यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम अस्तित्वात आला ते राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी, राज्याचे धडाडीचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवारजी, आपले पालकमंत्री विजयकुमार गावितजी, खासदार सुनील मेंढेजी, आमदार नरेंद्र भोंडेकरजी, आमदार राजू कारेमोरेजी, मंचावर उपस्थित प्रणय फुकेजी, शिशुपाल पटलेजी, बाळा काशीवारजी, राजू जैनजी, मधुभाऊ कुकडे, नानाभाऊ पंचबुधे, गंगाधर जीपकाटे, प्रकाश बाळबुधे, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित आईजी छेरिंग दोर्जे, आपले कलेक्टर योगेश कुंभोजकर, श्री ललित मथानी, मंचावरील सर्व मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा आपल्या आशीर्वादाने मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्या नेतृत्वातलं सरकार आल्यानंतर मोठ्या प्रमाणात जनहिताचे निर्णय घेण्याची सुरुवात आम्ही केली आणि सरकारच्या योजना शेवटच्या माणसापर्यंत पोहोचल्या पाहिजे याकरता सरकार आपल्या दारी हा कार्यक्रम आपण घेतो। या कार्यक्रमाच्या अंतर्गत केवळ आज एक दिवस नाही तर गावोगावी मिशन मोडवर सरकारच्या वेगवेगळ्या योजनांचे लाभार्थी आयडेंटिफाय केले जातात, त्या लाभार्थ्यांना ते लाभ दिले जातात आणि मला अतिशय आनंद आहे की आतापर्यंत आपल्या भंडारा जिल्ह्यामध्ये 2 लाखपेक्षा जास्त लाभार्थ्यांना प्रत्यक्ष लाभ मिळालेला आहे आणि तो सातत्याने रोज वाढतो आहे। त्यामुळे जे जे काही लाभार्थी आहेत त्यांच्यापर्यंत विविध योजना पोहोचवणं, त्यांना अधिक सक्षम करणं हा प्रयत्न सातत्याने आपला चाललाय। खरं म्हणजे आपला भंडारा जिल्हा हा एकीकडे निसर्गाने अतिशय वैविध्यपूर्ण असा जिल्हा केलाय, गोसेखुर्द सारखं सुंदर जलाशय, अत्यंत सुंदर या ठिकाणी वॉटर बॉडीज आपल्याला पाहायला मिळतात, हा तलावांचा जिल्हा आहे, हा जंगलांचा वनांचा जिल्हा आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतीवर अवलंबून असलेले लोक या जिल्ह्यामध्ये आपल्याला शेतकरी पाहायला मिळतात आणि हा धानाचा जिल्हा आहे, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी धानाची शेती केली जाते। मला कल्पना आहे की यावेळी काही भागामध्ये धानावर त्या ठिकाणी खोडकिडेचा प्रादुर्भाव झालाय, मी आपल्याला आश्वस्त करू इच्छितो की ज्या ठिकाणी खोडकिडीमुळे आमचं धान नष्ट झालं असेल त्या शेतकऱ्यांना राज्य सरकार वाऱ्यावर सोडणार नाही, त्यांना आवश्यक ती सगळी मदत ही राज्य सरकारच्या माध्यमातून निश्चितपणे या ठिकाणी केली जाईल, हा विश्वास मी आपल्याला देऊ इच्छितो। हे सरकार शेतकऱ्यांना समर्पित सरकार आहे। आपण बघा, माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी शेतकरी सन्मान योजना सुरू केली आणि शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 6000 रुपये त्या ठिकाणी देण्याची सुरुवात त्यांनी केली, तर राज्यात आपलं सरकार आल्यानंतर आपण नमो शेतकरी सन्मान योजना सुरू केली आणि या अंतर्गत माननीय मोदीजींच्या 6000 रुपयांसोबत आपलं सरकारही 6000 रुपये आता त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये देत आहे, त्यामुळे 12000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये देण्याचं काम हे आपण सुरू केलंय। मग अशी अजितदादांनी सांगितलं, आम्ही अभिनव उपक्रम सुरू केला 1 रुपयामध्ये पीक विमा, 1,60,00,000 शेतकऱ्यांनी पीक विमा घेतला, 45 लाख शेतकऱ्यांना तर अग्रिम फायदा त्याचा झालाय आणि जे जे शेतकरी अडचणीत आहेत त्या शेतकऱ्यांना या माध्यमातून विम्याचा फायदा हा मिळवून देण्याचं काम आपण करतोय। मला याची कल्पना आहे की आज धान खरेदीचा वेग वाढवण्याची आवश्यकता आहे। मी आता माहिती घेत होतो, जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं 40 केंद्र सुरू झाले,
जिल्हाधिकारी 40 केंद्रांनी काही होणार नाही, तात्काळ उरलेले केंद्र सुरू झाले पाहिजे, कोणाचाही धान घरी राहणार नाही, सगळा धान खरेदी झाला पाहिजे, हा आपल्याला या ठिकाणी प्रयत्न करायचा आहे। त्यामुळे तात्काळ उरलेले धान खरेदी केंद्र देखील या ठिकाणी सुरू झाले पाहिजेत। आणि अर्थातच माननीय मुख्यमंत्री महोदय, आपण या ठिकाणी आलात तर भंडाऱ्याचा आणि गोंदियाचा शेतकरी हा धानावर आपण बोनस देणार की नाही या संदर्भात अपेक्षा घेऊन बसलेला आहे। मागच्या वर्षी बोनसची नवीन पद्धत आपण आणली आणि मला विश्वास आहे माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात याही वर्षी या संदर्भात योग्य निर्णयच माननीय मुख्यमंत्री घेतील। त्यामुळे मुख्यमंत्र्यांना आपल्या सर्वांच्या वतीनं मी देखील विनंती करतो की जसं मागील वर्षी देखील आपण शेतकऱ्यांना, धान उत्पादक शेतकऱ्यांना त्या ठिकाणी प्रति एकरी मदत करून आणि त्या ठिकाणी बोनस दिला, तसंच याही वर्षी आपण त्या संदर्भात निश्चितपणे निर्णय घ्यावा आणि आमच्या शेतकऱ्यांचा दिवस गोड करावा अशा प्रकारची विनंती या निमित्ताने मी करतोय। खरं म्हणजे आपण बघितलं असेल तर आपल्या सरकारने वेगवेगळ्या प्रकारचे अनेक चांगले निर्णय घेतले आहेत, विशेषतः या आमच्या धानाच्या भागातनं सातत्याने आम्हाला दिवसा 12 तास वीज द्या अशा प्रकारची शेतकऱ्यांची मागणी होत असते आणि अनेक वेळा ते आपण देतो देखील पण बहुतांश वेळा ते देऊ शकत नाही आणि म्हणून याचं परमनंट सोल्युशन काढलं पाहिजे अशा प्रकारचा निर्णय आम्ही केला आणि या निमित्ताने आम्ही या ठिकाणी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना सुरू केली ज्याच्या माध्यमातून आता जेवढे कृषीचे फीडर आहे हे फीडरच येत्या 2 वर्षांमध्ये आम्ही सोलरवर टाकणार आहोत आणि हे सगळे फीडर सोलरवर टाकल्यानंतर आमच्या भंडारा जिल्ह्याच्या शेतकऱ्यांना दिवसा 12 तास अखंडित वीज ही त्या ठिकाणी मिळेल। रात्रीची तर वीज मिळेलच पण दिवसाही वीज मिळेल, म्हणजे 24 तास वीज आमच्या शेतकऱ्याला आम्ही या ठिकाणी देऊ शकू असा मला विश्वास या निमित्ताने वाटतो आणि तो प्रयत्न देखील आता आपण मोठ्या प्रमाणात सुरू केलाय। खरं म्हणजे आपल्या सर्वांना कल्पना आहे की या ठिकाणी आपल्या सरकारने जे चांगले निर्णय घेतले माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वामध्ये, विशेषतः आमच्या माता भगिनींकरता, महिलांकरता एसटीमध्ये 50% तिकीट फुकट देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलाय, याच्याकरता एकदा महिलांनी मुख्यमंत्र्यांकरता जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजेत, कारण महिलांना आता 50% एसटीचा प्रवास मोफत आहे। आता महिलांनी आपल्या घरच्यांना सांगायचं, तालुक्याला, जिल्ह्याला, नागपूरला काही काम असेल तर घरच्यांनी घरी बसायचं आणि महिलांनी काम करायला जायचं, कारण 50% तिकिटामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी जाता येतं ही सवलत आपण केली आहे। तर जे ज्येष्ठ नागरिक आहेत 75 वर्षाच्या वरचे यांना एसटीचा प्रवास आपल्या सरकारने मोफत केलाय, त्याच्यामुळे आता जे घरचे बुजुर्ग आहेत यांना आता देवदर्शनाला तुम्ही पाठवू शकता, त्यांना फिरू द्या, मोफत प्रवास करू द्या, मात्र नंतर परत घरी बोलवा आणि त्यांचा सन्मान करा, त्यांच्याकरता ही योजना या ठिकाणी आपण निश्चितपणे तयार केली आहे। आपल्याला माहिती आहे एवढंच नाही तर लेक लाडकी सारखी योजना माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात आम्ही घोषित केली। या योजनेमध्ये प्रत्येक घर, ज्याच्या घरी मुलगी जन्माला येईल ते घर लखपती झालं पाहिजे असा आपला प्रयत्न आहे। मुलगी जन्माला आली की 5,000 रुपये, ती पहिल्या वर्गात गेली की 5,000 रुपये, ती चौथ्या वर्गात गेली की पुन्हा 7,000 रुपये, ती 8व्या वर्गात गेली की पुन्हा पैसे देणार, ती 11व्या वर्गात गेली की पुन्हा पैसे देणार आणि ती 18 वर्षाची झाली की 75,000 रुपये, म्हणजे एकूण त्या मुलीला 18व्या वर्षापर्यंत 1,00,000 रुपये आपण देणार। म्हणजे घरामध्ये जर मुलगी जन्माला आली तर त्या मुलीचं स्वागत झालं पाहिजे आणि घरामध्ये लक्ष्मी जन्माला आली आहे असं आपल्याला या ठिकाणी भासलं पाहिजे, अशा प्रकारची लेक लाडकी योजना देखील या ठिकाणी आपल्या सरकारने सुरू केली आहे। एवढंच नाही तर आपल्याला कल्पना आहे की या ठिकाणी आपण आता महात्मा फुले जनआरोग्य योजनेत सगळ्या अटी काढून टाकल्या, आता रेशन कार्डाची अट नाही, उत्पन्नाची अट नाही,
प्रत्येक कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीला 5 लाखापर्यंतचा इलाज आता आपण मोफत करणार आहोत। आणि आता जसं अजितदादांनी सांगितलं, आता तर आपल्याकडे मेडिकल कॉलेज देखील आपण भंडाऱ्याला करतो आहोत, पण त्याच्या व्यतिरिक्त एमपॅनल केलेल्या खासगी हॉस्पिटलमध्ये देखील 5 लाखापर्यंतचा इलाज हा मोफत करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलाय। म्हणजे मोदीजींच्या जनआरोग्य योजनेतनं 5 लाख आणि आपल्या जनआरोग्य योजनेतनं 5 लाख 10 लाखापर्यंत कुठलाही खर्च गरिबाला येणार नाही अशा प्रकारची योजना आता आपण या ठिकाणी सुरू केली आहे। एवढंच नाही तर जे छोटे छोटे घटक आहेत त्यांचं देखील मानधन वाढवण्याचं काम आपण केलं, अंगणवाडी सेविकांचं वाढवलं, गटप्रवर्तकांचं वाढवलं, आशा सेविकांचं वाढवलं, मदतनीसांचं वाढवलं, मिनी अंगणवाडी सेविकांचं वाढवलं। आणि एवढंच नाही तर आता पोलीस पाटलांची मागणी आहे त्याचाही सकारात्मक विचार आमच्या मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात आम्ही निश्चितपणे करणार आहोत, हा विश्वास मी आपल्याला या निमित्ताने देतो। एवढंच नाही तर निराधार योजनेमध्ये या ठिकाणी केवळ 1000 रुपये मिळायचे तेही 1500 रुपये करण्याचं काम हे आपल्या सरकारने या ठिकाणी केलेलं आहे। शिष्यवृत्ती देखील 1000 रुपयावरनं 5000 रुपयापर्यंत नेण्याचं काम आपण केलेलं आहे। आणि एवढंच नाही तर ओबीसींकरता या ठिकाणी घरं मिळाली पाहिजे, घरकुल ओबीसींना मिळत नव्हतं ही सातत्याने मागणी होती, म्हणून आपल्या सरकारने मोदी आवास योजना सुरू केली आणि 10 लाख घरं ही ओबीसीला आपण देतो आहोत, 5 लाख घरं एससी आणि एसटीला आपण देतो आहोत। समाजातल्या प्रत्येक व्यक्तीला त्याचं स्वतःचं घर मिळालं पाहिजे याकरता आपल्या सरकारने हे काम या ठिकाणी सुरू केलंय। आपल्याला कल्पना आहे, एकीकडे वनपर्यटन आहे, दुसरीकडे जलपर्यटनाकरता आंभोऱ्याला 350 कोटी रुपयाचा प्रोजेक्ट हा आपण त्या ठिकाणी राबवतो आहोत की ज्या माध्यमातून भंडाऱ्याची बाजू आणि नागपूरची बाजू दोन्हीकडनं अशा प्रकारचा हा प्रकल्प आम्ही चालू करणार आहोत की देशामध्ये लोकांना पर्यटनाला कुठे जावं तर भंडाऱ्याला आंभोऱ्याला आपण जावं असं वाटावं अशा प्रकारचा अतिशय चांगला प्रकल्प जो हजारो लोकांना या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मदत करणार आहे, रोजगार देणार आहे अशा प्रकारचा प्रकल्प देखील आज या ठिकाणी आपण सुरू करतो। आणि या निमित्ताने मी निश्चितपणे आपल्याला सांगू इच्छितो की एवढंच नाही तर वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या योजना आपल्या सिंचनाच्या आहेत त्या पूर्ण करण्याचं काम आमचं चाललेलं आहे। गोसे खुर्द सारख्या प्रकल्पाला मोदीजींनी पैसे दिले, आपणही पैसे दिले आणि मी विश्वासानं सांगतो की आता जे काम आपण गोसे खुर्दचं हातामध्ये घेतलंय 2024च्या शेवटापर्यंत आपण गोसे खुर्दचं काम निश्चितपणे या ठिकाणी पूर्ण करू आणि शेतकऱ्यांच्या शेतीपर्यंत याचं पाणी पोहोचवण्याचं काम हे निश्चितपणे आपल्या सरकारच्या माध्यमातून होणार आहे। मी फार लांबलचक भाषण या ठिकाणी करणार नाही, पण एवढंच सांगतो हे सरकार हे सामान्य माणसाचं सरकार आहे, शेतकऱ्यांचं शेतमजुरांचं सरकार आहे। आज आमचे मासेमारी करणारे आमचे जे बांधव आहेत त्यांच्याकरता देखील अनेक योजना आपल्या सरकारने सुरू केलेल्या आहेत आणि त्यांनाही कशी मदत करता येईल हा आपला प्रयत्न आहे। मी या निमित्ताने आपल्याला एवढंच सांगतो राज्य सरकार हे पूर्णपणे आपल्या पाठीशी उभं आहे आणि या योजनांच्या माध्यमातून भंडारा जिल्ह्यातील आमच्या सामान्य माणसाच्या जीवनामध्ये परिवर्तन यावं, त्याला 2 सुखाचे दिवस जगता यावे अशा प्रकारचा प्रयत्न सातत्याने आम्ही करत राहू हा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो। पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि माझं बोलणं संपवतो। धन्यवाद, जय हिंद।